पार्वतीताई, तुम्ही असं म्हणालात की कधी काळी माझ्याकडे 100 रुपये होते, हा पण आज तुमचा संसार अगदी वेल तुमचा मांडवावर गेलेला आहे. तर ते- ती स्टोरी काय आहे? ती तर खरीच आहे ना, कारण जमीन अशी होती, रोड टच आहेच आहे, पण ह्या वावरात जास्त झाडच होते, कारण बाबळी हे होत्या आणि कोरडो होती सगळी जमीन. मग त्यात कष्ट केले आम्ही 10 वर्षे. देवाला असं दाखायचंच होतं की त्यांनी आम्ही कष्ट करीत गेलो, देव फळ देत गेला. पाणी नव्हतं इथं, सगळ्यांदा आम्ही पहिल्यांदा विहीर खाणली, तर त्या 10 एकर मध्ये पाणी नाही लागलं. मग कॅनलच्या साईडला वावर घेऊन विहीर खाणली आणि मग तिथून काम कष्ट करीत गेलो, पाणी झालं. सगळे रोपापासून तयार केलं, म्हणजे न्यू शॉलरचं आम्ही रोप तयार करीत होतो, नर्सरी आमच्याकडं. मग तिथं आता नर्सरी थोडी लॉस आली, कमी आली ना, 4-5 वर्ष चांगली चालली. मग आता वेलवर्गीय फळाकडे चाललो आम्ही थोडं. तर वेलवर्गीय फळाचं असं आहे की जेवढे आपल्याला उसाला 12 महिने कष्ट करावं लागते तेवढे 3 महिन्यातच करा, पण 12 महिन्याचे कष्ट 3 महिन्यातच करा, बाकीचे 7 महिने आरामात जागा.